श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला शेकटाच्या पाल्याची भाजी कशी बनवतात ती दाखवणार आहे. कारण आज गोकुळ अष्टमी आहे. गोकुळ अष्टमीला ही भाजी बनवतात पाल्याची, म्हणून आज दाखवणार आहे. साहित्य: हे शेगलाचा पाला आहे. मी साफ करून धुवून बारीक चिरून घेतलाय असा. आणि कांदा आहे, 2 कांदे घेतले आडवे चिरून. मिरच्या 4 घेतल्या, हिरव्या मिरच्या. खोबरं, कढीपत्ता, तेल आणि थोडासा हिंग टाकणार आणि थोडीशी साखर टाकणार. आता मी चालू करते. तूप जरा तापू दे चांगला. आता तूप तापला आहे. आता गॅस थोडा बारीक करते मी आणि आता 2 चमचे तेल टाकते. 2 ते 3 चमचे टाकायचं आपण तेल. आता कढीपत्ता घालते. थोडा हिंग टाकते. हिंग अर्धा चमचा. आता कांदा घालते. कांदा आणि मिरची एकदमच टाकते. ते सगळं एकदम भाजून घेऊ. खोबरं लास्टला घालायचं. थोडीशी साखर टाकते तुमची. चवीपुरती साखर पाहिजे. कांदा जरा भाजू दे चांगला. कांदा भाजलाय. थोडं थोडं हे टाकते. पाला, शेकटाचा पाला आहे हा. गोकुळ अष्टमीला आमची भाजी करतात. ग्रेव्ही पण करून खातात, पण याला गोकुळ अष्टमीला जास्त महत्त्व असतं मालवण पट्टीला. थोडा थोडा घालायचा आणि ढवळायचं. हा बाकीचा घालते. घालून सगळा घ्यायचा आणि आपण एकदम ढवळायचं आणि थोडा अर्धा पेला पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. म्हणजे शिजून 1 पेला किंवा अर्धा पेला, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा, म्हणजे चांगली शिजून येते भाजी ती. एवढीशी झाली हो, ती एवढीशी होते भाजी. खड्याची भाजी ना ती. अर्धा पेला मी पाणी ओतलं, ते धुवून घालते. त्याला शिजत ठेवूया. अजून बहुतेक थोडी लागणार. म्हणजे आपल्यावर असतं, जशी चांगली शिजायला पाहिजे तसे पाणी घातलं तर झालं. थोडंसं घालते आणखी पाणी. आता गॅस जरा फास्ट करते
आणि चवीपुरतं आता मीठ घालते. एवढीशी होणार होती पाल्याची भाजी, एवढीशी होती कधी पण. आता याला शिजत देऊया. झाकणं नाही ठेवायचं, झाकण ठेवलं ना काय पाणी सुटायला लागलं, असंच ठेवायचं. हे अधूनमधून अशी ढवळत राहायची आणि अशी थोडी थोडी दाबायची, म्हणजे ती शिजून चांगली येते. बघा अशी होईपर्यंत ही भाजी ढवळत राहायची. त्याच्यातलं पाणी आटायला आलं तर मग खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा आता मी खोबरं टाकते. गॅस माझा फासट ठेवला आहे मी. आता इथं पण ढवळून देते. एकदम पाणी सुकं करायचं याचं. आता थोडा गॅस बारीक करते. ही जर रेसिपी तुम्हाला भाजीची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेगलाची भाजी आता आपली झाली आहे. आता आपण आंबोळ्या कशा करतात ते बघणार आहोत. हे मी पीठ ठेवलं आहे. हे पीठ मी 5-6 तास तांदूळ फुगत घातलेले. उडीद 1 किलो तांदूळ आणि उडीद डाळ अर्धा किलो. 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो. हां. आणि 2 चमचे चहाचे आपण पोहे खातो ना ते चमचे मेथी घातली. म्हणजे किती दाखव कुठले चमचे? अच्छा हे चमचे. 2 चमचे मी मेथी घातली फुगत. वेगळं वेगळं घातलं सगळं हे. अच्छा. हां. तांदूळ वेगळे, उडदाची डाळ वेगळी आणि मेथी वेगळी 2 चमचे. आणि मग ते 7-8 तास भिजल्यानंतर मी ते लावून घेतलं मिक्सरला. आणि हे सगळं एकत्र करून पीठ ठेवलं आंबोळ्याचं. आणि आता हे पीठ आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून पातळ. अजून मीठ नाही घातलं ह्याच्यामध्ये. मीठ घालायचं नसतं अगोदर, नंतर मीठ घालायचं करते वेळी. हे बघा आता हे एवढं असं जाड आलं आहे. हे बघा हे असं जाड आलं आहे. थोडंसं आता ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित आलं आहे ना पीठ, म्हणून जास्त लागणार नाही याला मला पाणी. 1 ग्लास, 1 पेला नाही तर 2 पेले असे घालणार. 1च पेला घालते आधी पहिला. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं नाही आहे आधी, आता घालणार आहे. 2 चमचे तरी घालूया मीठ. लागलं तर आपण परत घालू शकतो. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं चवीप्रमाणे आपण घालायचं. आता गॅस चालू करते. भिड्यावर पण तुम्ही काढू शकता. माझ्याकडे भिडं नाही म्हणून मी नॉनस्टिकवर करते. नॉनस्टिक तव्यावरती. तवा आता चांगला तापला आहे. गॅस थोडा बारीक करते, फास्ट ठेवलेला. आता तेल लावून घेते कांद्याने. आता हे पाणी केलं आहे मी मिठाचं. म्हणजे काय केलं पाण्यामध्ये मीठ टाकलं? हां. आणि ते भाकरी परतली ना काय मग त्याच्यावरती असं बोटाने थोडंसं लावायचं असं. टाकणे ठेवूया 2 मिनिटासाठी. किती मिनिटं ठेवायचे टाकणे? 2-3 मिनिटं ठेवायचे म्हणजे ते हे होईपर्यंत, भाजीपर्यंत.
हे पाणी लावते. हे पाणी लावते. असं लावून ठेवायचं मिठाचं थोडं पाणी, मग ते नरम जातात. हे फुगली भाकरी बघ, मस्त फुगली बघ. ही बघा भाकरी चांगली अशी फुगली आहे, गरगरीत एकदम झाली. आता परत अशा प्रकारे माझे सगळे आंबोळे झाले आहेत. सगळ्या म्हणजे काय एवढ्याच नाही, हे सगळे आहेत. ही लास्टची आहे. माझा उपवास आहे, आवाज नाही येत आहे. 12 वाजून गेले. उपवासाला काय खायचं नसतं बाबा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आंबोळ्याची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.